आणि त्या मायानगरीच्या सीमेवर सीमा रक्षण करण्यासाठी सिद्ध व्हा. वेताळ देवतेची आज्ञा मानली आणि हे पिशाच या मायानगरीच्या सीमेवर सीमा रक्षण करण्यासाठी सिद्ध होते. सीमा रक्षण सेनापतीच्या शब्दावर भरोसा ठेवला आणि मार्गक्रमण करतोय खरा. याच मार्गाचा अवलंब करावा आणि स्वकर्तृत्व पूर्ण करत असताना एकाकी मार्ग रोखण्याचं प्रयोजन आपली ओळख. पिशाच मार्ग रोखण्याचं प्रयोजन एकच कोणतं? जादूगर भैरव याला मायानगरी प्रस्तावित केले आणि या मायानगरीच्या सीमेवर हे पिशाच त्याच भैरव नामक जादूगारानं मातेसमोर असताना माझ्या वहिनींचं अपहरण केलंय आणि वहिनींच्या मुक्ततेसाठी या चंद्रशेखरची पावलं पडली. आज नवाची नम्र विनंती आहे, वेळ माझ्याकडे कमी आहे. वहिनींची मला मुक्तता करायची, बरोबर मार्ग मला. चंद्रशेखर काय मी आज्ञांकित आहे तो माझ्या वेताळ देवतेचा. तुझा आज्ञांकित मी तुम्ही कुणाला तरी आज्ञांकित आहात, तुम्ही कुणाला तरी बांधील आहात. एवढा चंद्रशेखर कुणाचाही आज्ञांकित नाही, कुणाचाही तो बांधील नाही. मला बोलायला सांगतोय तुमचा माझा तेढ नको आहे. एक माझी प्रामाणिक सद्भावना आहे आणि त्याच सद्भावनेच्या पोटी सांगतोय मार्ग मला माझा मोकळा. चंद्रशेखर जे जे इथपर्यंत आले ते संपले आणि काही जण या पिशाचाला पाहून पळून गेले. ज्या वल्गना तुमच्या मुखातून बाहेर पडतायत त्या प्रथम सीमारक्षक त्याची झालेली संभावना तुमची विटंबना होऊन असं वाटत असेल मार्ग मला माझा मोकळा करून आतापर्यंत कुणी दिलेली संधी त्या संधीचा फायदा मी तुझ्यावर प्रसन्न आहे. काय तुझी असेल ती इच्छा पूर्ण करणार. प्रसन्न आहात? नाही ओळखलं मी आपल्याला. कोण आहेत आपण? माझी खरी ओळखी करून देतोय तुला. सांगा. मी कुणी पाताळ कोणातील दानव नव्हे.
या मृत्यूलोकातील मानव नव्हे, मग हात तरी कोण? स्वर्गीच्या साम्राज्यामध्ये असणाऱ्या 33 कोटी देवता, हा त्या देवतातील श्रेष्ठ देवता शंभू महादेव, त्या शंभू महादेवाचा जागी वेताळ देवता या मृत्यूलोकात प्रगटते. एवढा चंद्रशेखर नतमस्तक होतोय देवा. इच्छा पूर्ण होईल. पण देवा होणार म्हणून मग कार्य बंद केलं याला एकच कारण, कोणतं? त्या भैरव नामक जादूगारानं हा या सीमारेषेवर मला सीमारक्षक म्हणून ठेवलेलं आहे. अर्थात त्याचा मी बांधील आहे, त्यानं माझी भक्ती केली, भक्तीनं बंधन करून ठेवलंय मला. म्हणून त्याची आज्ञा आणि मी त्याला सांगितलेलं आहे काय ते? की प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या अमावास्ये दिवशी हा मध्यरात्रीच्या वेळी तिसरा प्रहर उठून जाण्यापूर्वी माझा नैवेद्य माझ्यापर्यंत पोहोचला झाला पाहिजे. आज अमावास्या, तिसरा प्रहर चालू आहे, तो उलटून जाईपर्यंत जा माळा नदीमध्ये आणि त्या भैरवाला युद्धात गुंतवून. पण देवा कोणतं संकट माझ्यावर ओढावलं असेल तर? चिंता करू नको, संकट समयी सहाय्य करण्यासाठी मी तिथं जाऊन येईल. ठीक मला आहे. आवडते. रात्रीचा तिसरा प्रहर उलटून जाईपर्यंत एवढा चंद्रशेखर भैरव जादूगाराला घात कोणत्या विजयी होते. वारे भैरवा, येतोय. हा वेताळ तुझा. विनंती केली की आम्हाला उभयताना ठार मार, पण नाही ऐकला मार. माझ्या कार्यात व्यत्यय आणणारा तू पण तुझा मृत्यू आणि ज्यांच्या घातासाठी शस्त्र वेढलंस त्यांचाच कनिष्ठ भ्राता एवढा चंद्रशेखर म्हणतात तुला. हा, तुझा हा माझाच तो, माझाच तो तुझा बंधू. होय ना? बरं आता तुझा मुर्दा पाडी, तुझा प्रेत पाडी. स्वीकारलाय तुझा मान. बाजू बदलली. तुला कशी याला कारणीभूत तू आहे. झालं काय तुला? काय झालं? हो तू मला काय सांगितलंय? हा? काय सांगितलंय? सांगितलं तर केलं काय केलं? माझा नैवेद्य माझ्यापर्यंत पोहोचता केला. केलं आठवा आजचा दिवस कोणता? असेल कोणता तरी कोणता नाही. आज अमावास्या. अमावास्या थांब एकादशी द्वादशी या मेलेल्या
तुला पोचवायला हा. बोल. मला पोचवायला होय. तुझा बाप यायला हवा बाप पोचवायला आता बोल कोण हवं तुला? बाप हवाय. बघ रे शांतावरच आहे खाली नको तुला 2 कोंबड्या देतो मोठा बकरा काही देतो. जरूर नाही बेलचा खोड देतो. ए, नको आहे तो. 42 वडे देतो. तुझ्या सबळी वडे नको आहेत तुझे कडे. जादूगाराबरोबर नाही म्हातारे माझी म्हातारी. ती. कोण म्हातारी? म्हातारी. तिला येऊ दे. अरे घामा तुमचं झालं पाण्याशिवाय प्यावणार गप्परा तो बघ काळा देवालाय हो क्या काय तो म्हणतोय आता बाजू बदलली म्हणजे कोणच्या बाजू आमच्या बाजूने नाही वगैरे. यांच्या बाजूनं तो गेलो अगो तो म्हणतोय त्याला आम्ही कोंबा दिला नाही खरोखर ती विसरलं गेलं ना वाट लावून टाकली विसरलं ती होय ग. आता काहीतरी सांगा त्या का फसव गोळ्या काय सांगणार मी सांगते तसा सांग त्याका काय सांग माहिता हाली कोम्यांका इलो आ रोग आणि रोग इल्लो कोंबो देवाक दिलो तर देवाक रोग जातलो नाही अगं, त्याला सांगून काही कळत नाही ऐकून घेण्याच्या स्थितीत नाही तो म्हणतोय आता तुला मारणार अरे देवा मग माझा रे कसा काय म्हातारे काळजी करू नको. आता मार खाऊ म्हातारे काळजी करू नको अगं तू माझ्यासाठी एवढं केलंस होय, रात्रीचा दिवस केला. होय. रक्ताचं पाणी केलं अरे रक्त तो चिकल गेलाय मी अगं होय ग मग एवढं तू माझ्यासाठी केलंस मी तुझ्यासाठी मरायला तयार आहे मरत चुप! काय म्हणतात ते फक्त बोलायचं असतं माझ्या मागे उभी राहा बघूया काय बोल- ए, ये खा. वाटोळा कमरेचा इतर नको जा काय जाई तो काय जाऊ? तुझ्या स्वस्थानी स्मशानात मसना जा मी एकटा का काय ती चल बघ बिचारा बोल आज माझी एक इच्छा आहे सोडून द्यायची आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करावी. काय म्हणू एकच, जसं या चांडळानं या मेल्यानं माझ्या पायात रुपूर बांधून जसं मला नाचविलं ना तसंच याच्या पायात रुपूर बांधा आणि याला तसाच ना तुझी इच्छा नसताना यानं हे नृपूर तुझ्या पायी बांधायला लावले हो. आणि तुला नृत्य करायला लावलं. तुझी इच्छा आहे की हे नृपूर यानं आपल्या पायी बांधायला हवेत.
पत्नीची इच्छा पूर्ण करणं पतीचं काम आहे. तुझ्यासाठी काय पण. आणि एक काम करा, नुसतं नाचू नका याला, तर उभा फोडून काढा याला. ठीक आहे. त्यासाठी सुद्धा आमच्याकडे माणसं राखून ठेवलेले आहेत. कोण आहे? महाराज, तुम्ही म्हणाला कोण आहे तिकडं, म्हणूनच आम्ही आलो इकडं. आता सगळं कुणाचा सोडू कातड. पण हे पात्र कुत्र? पात्र मला वाटलं मला कोण. भाऊ तिकडे बसलाय. मारून टाकीन. कोण हे पात्र? राजू तसाच काही. महाराज, का बोलिलात? मला सांग, हा. ही तुझी कोण? ही राजमाता, अर्थात मला माते समान माझ्या आईस ती. मी तुझा कोण? बाबात ते. मग मला सांग, या तुझ्या आईची इच्छा नसताना या चांडानं तिच्या पायी नृपूर बांधायला लागले आणि तिला नाचायला लागले. तिची इच्छा आहे की ते नृपूर यांना आपल्या पायी बांधायला हवे आणि हा नाचायला हवा. ठीक आहे महाराज, आईची इच्छा पूर्ण करणं माझं काम आहे. नुपूर, हा द्या नुपूर. हे, उठ. उठ, उभा राहा. उठ. हे नुपूर, भाऊनबाई, हे. बांधू. अरे बांधतो रे. हैराण झालो. हरियाण अरे बांधतो रे. हाय रे. हो नको रे देवा. सगळं कशाच्या बळावर गेलं? अघोरीच्या आहारी गेलास, दैवी तत्वाचा दुरुपयोग केलास आणि मग मानेरच्या वृत्तीने वागू लागलास. तेव्हा सांग सगळ्यांना, काय दैवी तत्वाचा दुरुपयोग कुणी करू नका. करू नका.
अघोर विद्येच्या आहारी कुणी जाऊ नका बरी विद्येच्या आहारी वेता साधन करो नको. मन मानेल त्या प्रत्येने कुणी वागू नका सांग सगळ्यांना सांगतो सांग हात तरी सोडा सांगतो मातानो पित्यानो बंधुनो भगिनीनो सांगतो सांग अरे सांगायला किती आहे? सांग लवकर सांगतो रे लवकर सांग बोल अरे श्वास तरी घ्यायला द्या शेवटचा घ्यानी लवकर बोल बोल रे माझ्या बंधूनो पुढे माझ्या बंधूनो माझ्या बंधूनो कधी म्हटलं नाही रे म्हणतो म्हणतो भगिनीनो मातानो मामानो पित्यानो पित्यानो माझ्या बंधूनो भगिनीनो मातानो पित्यानो बरोबर हे बघा अघोरी विद्येच्या आहारी कुणीही जाऊ नका अघोरी विद्या कुणीही घेऊन येऊ नका आणि जो अघोरी विद्या घेऊन येतो त्यात काय झालं त्याची तो डोळ्यासमोर ठेवा होय तुम्ही तुमच्या गावच्या देवावर विश्वास ठेवा तुमच्या गावचा देवच तुम्हाला सांभाळणार आहे तारणार आहे याच्याशिवाय दुसरा तारक कुणी नाही तेव्हा माझ्या बंधू भगिनीनो माता पिता एक लक्षात ठेवा कुणी करणी कर्तूत बांधू धागे दोरे गंडे चालगती कुणी आणू नका आणि समजा कुणी आणलं तर कदाचित तुमचं भलं होईल पण तुमच्या मुलाबाळांचं वाटो तळतळ होईल नाव सांगायला सुद्धा जागेवर शिल्लक कोण राहणार नाही तेव्हा असं कृत्य करू नका तुम्ही तुमच्या गावच्या देवावर विश्वास ठेवा हे विचारे चांगले आहेत मला सोडून द्या अजून आमच्या मनाचा समाधान झाला नाही ते होणार तरी आमच्या राज्यातील तरुणींची विटंबना केलीस होय होय नको नको ते नृत्य प्रकार त्यांच्याकडून नाचून ती घेतले एक कला पण ती कला तुझ्याकडे आम्हाला पाहिजे मला येत नाही रे त्यातल्या त्यात तुझा नृत्य प्रकार म्हणजे आवडता वा. कोणता असेल कोणता तर नागिन नृत्य हा कोण करणार काय ए! हा! आपल्या जीवनात कधी केलं नाही रे आता करायचं आहे तुला फक्त पाहिलं हा? मला आता जमणार. कृती करायची आहे मला त्याची. जमणार नाही. काय? जमत नसेल तर काय होतंय माहित आहे तुला फुटून- म्हणून भैरवा हो. याच नागिन नृत्यावरती हा. नागोबा म्हणून नागोबा जमला फणा मावळली आता जमणार नाही नागोबाच्या फणावरती आसूड बसला तुझ्या आशीर्वादाने एका पापाचा मुद्दा झाला पण निरपराध माझ्या बंधूला मी हद्दपार्थ शासन केलं होतं माझं भावंता आशीर्वादाचा भेद कवच सर्वांच्या पृष्ठभागी राहो ही तर तुझ्या प्रार्थना